ओ भाई, और रास्ता मोब सुमसान है काय? सुमसाम पूरा जंगल एरिया मोब डेंजर या मोब डेंजर. तवाच ऐकून एक माणूस दिसे नाही. माणूस तुम्हाला ह्या एरियात काला कुत्रा दिसणार नाही. अरे बापरे, मग पोलीस स्टेशन तरी आहे का नाही तुमच्या गावात एखादा? पोलिटिशियन आमच्या पोलिटिशियन काय एक वॉचमॅन तुम्ही साधा दिसणार नाही तुम्हाला. अरे बापरे, काय बोलताव काय? मग काय आमचं गाव एकदम सामसूम आहे. ऐसा हा ना, मग ती घड्याळ मोबाईल बिबाईल काय हे पैसे ते हा ना एक. भाई तुम्ही वेस्ट नाही गेले भाई. भाई तुम्ही इमानदारीला घोडा लावल्या भाई. गाडी